पायातला काटा काढण्यापासून आजच्या दिवसाची सुरुवात झाली। आज खूप जास्त थंडी होती। रात्री 1 वाजता फ्लाईटचं बुकिंग कर म्हणून लागलेली ती, रेंज आहे का बघ म्हणून। अंगात सगळ्या मुंग्या थंडीनं। हवामान खूपच खराब होत चाललं होतं। आम्ही थांबलेलो तिथं पाऊस पडत होता आणि डोंगरावर बर्फ पडत होता। ओमकार सरांची तब्येत खूपच खराब झाल्यामुळं आम्ही त्यांना आर्मी कॅम्पमध्ये दाखवायला आलो। फक्त अर्ध्या तासामध्ये त्यांनी अँटीजन टेस्ट, ब्लड टेस्ट, एक्सरे हे सर्व चेक करून तिथे खूपच फास्टमध्ये ट्रीटमेंट झाली। त्यांनी मेडिसिन दिले, रेस्ट केली संध्याकाळपर्यंत आणि तिथून आम्ही शूटसाठी स्टार्ट केलं। एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये शूट कसं होतंय हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया।